पायथन द लिव्हिंग मॅजिक ऑफ मॅटपायथन मूर्तिमंत गणिताचा जादूगार. मराठी. प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण अशा एका जादुई भाषेबद्दल बोलणार आहोत जी गणित, तर्कशक्ती आणि सर्जनशीलतेला मूर्त स्वरूप देते, पायथन. तुम्ही कधी विचार केला आहे का, गणित हे केवळ संख्यांचे खेळ नाही, तर एक विचार करण्याची पद्धत आहे. आणि हीच विचारशक्ती आपण पायथन मधून अनुभवू शकतो. पायथन म्हणजे काय? ही एक सोपी, प्रभावी आणि ताकदवान प्रोग्रॅमिंग भाषा आहे. पण खरी मजा इथे आहे, पायथन हे केवळ कोड लिहिण्याचे साधन नाही, तर ते गणिताला जिवंत बनवते. गणितातील सूत्रे फक्त वहीत लिहायची गरज नाही, आपण ती पायथन मध्ये अंमलात आणू शकतो. समजा तुम्हाला पाय चे 1000 दशांश स्थाने हवी आहेत, पायथन एका क्षणात देईल. तुम्ही समांतर रेषा, वर्तुळे, त्रिकोण सहज काढू शकता. पायथनमधील टर्टल ग्राफिक्स, मॅटप्लॉटलिब आणि नंपीवाई यांसारखी साधने गणितीय संकल्पनांना दृश्य स्वरूप देतात. इतकेच नाही, गणितातील समीकरणे सोडवायची असतील, प्रमेय तपासायचे असेल किंवा संख्याशास्त्रीय डेटा विश्लेषण करायचा असेल, तर पायथन तुमचा उत्तम मित्र आहे. कल्पना करा, ज्या संख्यांचे हिशोब आपल्याला वेळ घेतील, तेच पायथन एका सेकंदात करून दाखवतो. अगदी कल्पनेपलीकडचा वेग. त्यामुळे मित्रांनो, पायथन ही केवळ एक भाषा नाही, ती गणिताची प्रयोगशाळा आहे. ती गणिताला सजीव करते, त्याला नव्याने शिकण्याची ऊर्जा देते. चला, आजच पायथन शिकायला सुरुवात करूया आणि गणिताच्या जादूचा आनंद घेऊया. मी आहे आभासी निवेदिका. माझी निर्मिती कृत्रिम बुद्धिमत्ता कार्यशाळा नंदुरबार येथे अरविंद पाटील यांनी केली असून नी तंत्रज्ञान देणारी आभासी शिक्षिका सीमा मराठे आहे. लवकरच आम्ही 1 आठवड्यात पायथन शिका हा विनामूल्य कार्यक्रम जाहीर करणार आहोत. तो या यूट्यूब वर्गणीदारांसाठी असेल. Please subscribe my channel and hit bell icon. Have a nice day.